जयेश सिद्धेश सर मासे पुढे बघा इकडे पंचायत राय राय तानावडे तानावडे सर सर हां सर मासे पुढे बघा आमच्या पंचायतीत सर माशी सेंटर आहे का सर तानावडे पुढे थोडी अशी या तुम्ही पुढे या ना बाजूला सर माशी तुम्ही पुढे या जिंकल्या ती पहिली चालवायचं होतं म्हणून जयेश सिद्धेश सर मासे पुढे बघा इकडे सर मासे सेंटर आईला दिक्की वैर आईला दिक्की तर तुम्ही पुढे या पुढे करताय ओके सर माशी सेंटर आहे का सर थँक्यू सर तानावडे पुढे थोडी अशी या तुम्ही पुढे या ना बाजूला सर मासे तुम्ही पुढे या जिंकल्या ती पहिली चालवायचं होतं म्हणून खयची पंचायत सगळी तर मासे सेंटर आईला दिक्की वैर आईला दिक्की